नमस्कार, मी शुभा कोकणी फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे सुक्या जवळ्याची कांद्याची पात घालून केलेली भाजी। कोकणाचं मुख्य अन्न म्हणजे भात आणि मासे। शाळेतल्या पुस्तकात हे सगळ्यांनीच वाचलं आहे, पण ताज्या मासळीसोबतच कोकण आणि कोकण किनाऱ्यापासून लांब असलेल्या ठिकाणी सुके मासे खाण्याची पद्धत आहे। बांगडा, सुरमई, रावस, जवळा, कर्दी, सोडे, बोंबील असे काही मासे जास्त असतील तर ते उन्हाळ्यात कडकडीत वाळवले जातात। सुकवलेले मासे एअरटाईट डब्यात भरून ते वर्षानुवर्ष टिकवले जातात। ज्यावेळी ओले किंवा ताजे मासे मिळत नाहीत अशावेळी सुके मासे हे सगळीकडे आवर्जून खाल्ले जातात। कोकणात ओले मासे हे नेहमीच मिळत असले तरी देखील सुक्या माशासाठी नक्कीच एक दिवस राखून ठेवलेला असतो। प्रवासात किंवा कुठेही बाहेर जाताना जर मासे खायचे असतील तर ते असे सुकट नेहमीच केले जाते। सुक्या माशामधील सुका जवळा हा प्रकार देखील अनेकांना आवडणारा असा आहे। सुक्या जवळ्याच्या वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या जातात। सुक्या जवळ्याची रेसिपी वेगवेगळ्या प्रकारे कशी बनवली जाते त्यातलाच एक प्रकार आपण पाहणार आहोत। ही रेसिपी जी आहे ती फार सोप्या असून तुम्ही त्या माशाच्या वाराला कधीही करू शकता। चला तर मग पाहूया सुक्या जवळ्याची रेसिपी। आपल्याला बघायचं आहे कांद्याच्या पातीमध्ये आपण सुका जवला कसा करायचा, म्हणजे कांद्याच्या पातीतला सुका जवला आपण बघतोय। तर मी बारीक चिरून घेतलेली ही कांद्याची पात आहे। त्यानंतर इथे मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे। हा मी सुका जवला घेतला आहे। हा सुका जवला पहिल्यांदा मी तव्यावर थोडासा फ्राय केला आहे, थोडासाच केला आहे, अगदी हलकासा असा कुरकुरीत असा, म्हणजे त्याचा जो कुबट असा वास असतो ना तो जाण्यासाठी म्हणून मी तो अगोदर फ्राय करून घेतला आहे। आणि त्यानंतर मी एक 15 मिनटं हा भिजत ठेवला होता पाण्यामध्ये, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे। स्वच्छ धुवून मात्र घ्यायचा, हा दोनदा तीनदा तरी हा धुवून घ्यायचा व्यवस्थित, आणि भाजल्याच्या नंतरच धुवून घ्यायचा, आधी भाजून घ्यायचा आणि मग धुवायचा, आणि धुवून झाल्याच्या नंतर हा थोडा 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचा। इथे मी थोडेसे मसाले घेतले आहेत। थोड्याशा मसाल्यामध्ये हे आहे की मी ते फक्त क्वांटिटी थोडीच आहे म्हणून मी अर्धी हिरवी मिरची घेतली आहे, आणि मी ते एकच मी कदाचित हे वापरेन, एक आपलं कोकम, कारण इथे आपलं टोमॅटो पण आहे म्हणून। आणि हळद घेतली आहे, धना जिरा पावडर घेतला आहे, हा मालवणी मसाला आहे, आणि मीठ घेतलं आहे। चला तर मग बघूया आपण सुका जवला कसा करायचा तो पण कांद्याच्या पातीमध्ये। इथे मी तवा ठेवला आहे आपला गरम होण्यासाठी गॅसवरती। गरम झालं का आपण त्यामध्ये जवला कसा करायचा ते आपण बघणार आहोत। पॅन आपला गरम झाला आहे, ह्यामध्ये मी तेल घालून घेते। गरम तेलामध्ये मी ही मिरची घालते, आणि हे जे आपण बारीक केलेले कांदा टोमॅटो आहेत हे पण घालून घेते। आणि व्यवस्थित परतून घेते। यामध्ये मी मगाशी तुम्हाला आलं लसूणची पेस्ट सांगितली नव्हती, तर तीही आपल्याला घालायची आहे। लसूण तुम्ही अशी पण ठेचून घातली तरी चालते, मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट वापरते। आणि हे पण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत। छानपैकी याचा जो कच्चा फ्लेवर आहे सगळ्या गोष्टींचा तो निघून जाऊ दे। आता आपण यामध्ये सगळे मसाले घालून घेऊया, ते पण आपण सगळे मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित। मी यामध्ये थोडंसं पाणी घालते। आपले जे बाजूला चिकटलेले जे मसाले असतात ते पाण्यामुळे सगळे एकजीव होतात आणि करपत पण नाही, म्हणून थोडंसं पाणी आपण त्यामध्ये घालायचं। जेव्हा एकदम मसाले जरा थोडंसं वाटते आपल्याला आता थोडे करपायला लागतील म्हणून, तर तेव्हा आपण ते घालायचं, म्हणजे सगळ्याचं परत सगळे व्यवस्थित थंड होतात। हे बघा, आता या परतलेल्या मसाल्यामध्ये आपण हा जो भिजवलेला जवला आहे तो घालून घेणार आहोत। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। ह्यामध्ये मी 1 कोकम घालते, एकच घातले आहे मी कोकम।
आणि जरा सगळे ह्या जवल्याला मसाले लागू दे. हा झाला आपला कांदा टोमॅटोमधला सुका जवला. हा असा सुद्धा तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता. आता मी यामध्येही आपले जे कांद्याची पात आहे ती घालून घेतली आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेते. यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे, वाफेवरच हे शिजवायचं आहे. यावरती मी आता झाकण मारून ठेवते. कांद्याची पात आपली रेडी झाली आहे. हे बघा, एकदम व्यवस्थित असं सगळं मिक्स झालं आहे आणि व्यवस्थित शिजली पण आहे. ते जवला पण छानपैकी शिजला आणि त्याचा वास पण इतका मस्त येतो आहे ना. याचं कॉम्बिनेशन एकदम भाकरीबरोबर इतकं छान लागेल. तांदळाची भाकरी, जवल्याची भाजी, जवल्याची आणि कांदा मस्त लागतो. मी आता गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये काढून. पाहिल्यात मंडळी, आपली सुका जवला घालून केलेली कांद्याच्या पातीची भाजी तयार झाली आहे. जवला खरं तर मासेखाऊंच्या जेवणातील तोंडी लावण्याचा पदार्थ. विशेष म्हणजे इतर माशांसारखा जवळा साफ करायला श्रम घ्यावे लागत नाहीत. तो केवळ स्वच्छ धुतला की कोणत्याही भाजीत घालण्यासाठी तो तयार होतो. किंवा तुम्ही असाही तो फ्राय करून खाल्लात तरीही तो छानच लागतो. अशी ही सुक्या जवल्याची रेसिपी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अप्रतिम लागते. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.